ओके, फाईल क्लास बघतोय मग आपण. येस. कळलं पर्पज सगळ्यांना फाईल क्लासचं? येस मॅम. किती हळूच रिस्पॉन्स येतात ग पोरींना. तर बघा मग फाईल क्लास इट इज स्पेशली युज्ड for performing different operations on file or a subdirectory. Okay. And class provides constructors and that of methods for performing the operations. Methods मध्ये मग आपण बघितलं. एक मिनिट. तर पहिल्या प्रोग्राम मध्ये मी सगळी थेअरी दिली होती तुम्हाला. फाईल डेमो होता का? डेमो 1 होता. Yes, this is what file class. So class contains constructors, okay? Then methods to obtain file information such as get name, get path, get absolute path, get parent, last modified, and size of the file by using the length method. Then class also provides file testing methods such as exist, which checks whether given file exists or not. Then given name, maybe it is file or directory, so we can check it by each file is directory method. File can be readable or writable. We can check it by using can read and can write. So all these methods are Boolean methods. Class also provides methods for file modification, such as you can change the name of file by using rename to method. And if file no longer needed, you can delete the file also. Then it provides methods for directory operations, such as you can create a directory by make directory. A list of directories can be created by make directories, and list of files can be obtained by using the method list. So this is what file class is. तर आज आपण याच्यातली एक महत्वाची मेथड बघणार आहोत, ती म्हणजे डिलीट मेथड. तर प्रॉब्लेम डेफिनेशन लिहिते अगोदर. फाईल डिलिशन डेमो म्हणते मी त्याला. तर त्याप्रमाणे आधी नाव बदलून घेऊयात. सॉरी, फाईल डिलीट डेमो. तर बघा प्रॉब्लेम हाच आहे, ऍक्सेप्ट द नेम. आता नेम ऑफ ए फाईल नाही म्हणत मी, नेम ऑफ आपल्याला ऍक्च्युअली डिरेक्टरी घ्यायचंय. Name of directory from command line. Okay, check whether it exists or not. If exists, then okay, whether it is file or directory. And if it is directory, okay, if it is directory, then delete all the text files from that directory. Okay, असा प्रोग्राम आहे. आता तर आपण बरंचसं काम केलेलं आहे इथे. आता ऍक्सेप्ट द नेम ऑफ द डिरेक्टरी म्हटलेलं आहे, बरोबर. तर मग इथं फाईल नेमच्या ऐवजी मी त्याला डिरेक्टरी नेमच म्हणते. डिरेक्टरी डी नेम दिलं. ओके. Then we have to perform the operations on it.
whether if it is directory, then we have to search for the text file and then delete the file. And for that we need file object again. So let's create the file object with the name of the directory and now check whether it exists or not. So if it exists, then check whether it is a directory. आता फाईल चेक करत बसायचं कारण नाही आपल्याला, आपण डायरेक्ट चेक करणार if it is directory, then obtain the list of file, display the list of files. ओके, इथपर्यंत ठीक आहे. अदरवाइज if exist, if ओके, याला पण तुम्ही एल्स मेसेज देऊ शकतात. याच्या एल्स पार्टला आपण असं म्हणून इट इज नॉट अ डिरेक्टरी. कारण आपल्याला फाईल वरती काही करायचंच नाही, डिरेक्टरी वरती करायचं स्पेशली. ओके, तर हा इनर इफ झाला. इफ डिरेक्टरी, तर हे आपण काल बघितलेलं लिस्टिंग ऑफ फाईल्स, त्याच्यामध्येच आपल्याला थोडंसं आता मॉडिफिकेशन करायचंय, पण लेट फर्स्ट कम्प्लीट दॅट प्रोग्राम. नंतर मग इफ एक्झिस्टचा एंड आहे. एक्झिस्ट ती फाईल नसेल तर मग आपण डिस्प्ले करणार दॅट डिरेक्टरी डज नॉट एक्झिस्ट. तर मी ऍक्सेप्ट डिरेक्टरी नेम म्हटलेलं आहे, तर व्हेरिएबल नेम पण मी डी नेम करून टाकलंय मग आता. सो दिस इज वॉट, आता हे स्ट्रक्चर सगळ्यांना माहिती आहे मग. So accept directory name from the command line, create the file object with that directory name, check whether it exists or not. If exists, मग ती फाईल आहे की डिरेक्टरी आहे, तर आपल्याला डिरेक्टरी साठी करायचं आहे, तर आपण डायरेक्ट चेक केलं. मग इफ इट इज डिरेक्टरी, देन ऑब्टेन द लिस्ट ऑफ द फाईल इन दॅट डिरेक्टरी अँड डिस्प्ले इट. हे आपण काल केलेलं होतं. अदरवाइज प्रिंट इट इज नॉट अ डिरेक्टरी अँड इफ इट डज नॉट एक्झिस्ट देन डिस्प्ले फाईल डज नॉट एक्झिस्ट. तर आधी आपण हा पार्ट चेक करून घेऊयात. सॉरी, स्पेलिंग चुकलं फाईलचं. फाईल डिलिशन डेमो. ओके, तर बघा मी काल तुम्हाला FYBSC डिरेक्टरी दाखवली होती ना, तेच नाव देते मी आता. FYBSC डज नॉट एक्झिस्ट. एक मिनिट, लेट मी चेक. TYBSC, सॉरी, नॉट FYBSC. TYBSC आहे आणि एक TY आहे. तर TY मध्ये आपल्या ह्या 3 टेक्स्ट फाईल्स आहेत. दुसरी काय होती तर ती TY, त्याच्यामध्ये एक टेक्स्ट फाईल, ओके, ती मंडे डॉट, ती पण एक टेक्स्ट फाईल आलेली आहे. आणि दुसरी क्लास डॉट क्लास फाईल आहे बघा, SYTY मार्क्स डॉट क्लास. ओके, तर हे फाईल लिस्टिंग बघितलं तुम्ही. आता आपल्याला प्रोग्राम काय करायचा आहे की डिलीट ऑल द टेक्स्ट फाईल्स. टेक्स्ट फाईल्स म्हणजे कोणत्या मग, की ज्यांचं एक्सटेन्शन TXT आहे. तर आपल्याला एक्सटेन्शन चेक करून आणि मग फाईल डिलीट करायची. कशी डिलीट करायची आहे, तर डिलीट मेथड आहे फाईल क्लास मधली, है ना. तर मग आता हे एक्सटेन्शन कसं चेक करायचं, डिलीट मेथड तर मी तुम्हाला सांगून, म्हणजे डिलीट मेथडचा उपयोग करायचा आहे तर सांगून टाकलं. काल मी तुम्हाला ॲरे ऑफ स्ट्रिंग ट्रॅव्हर्सिंगच्या या 2 मेथड सांगितल्या होत्या.
पण आपण कोणती वापरणार आहोत त्याच्यामधली स्पेशली तर फॉर इच लूप वाली मेथडच आपण वापरणार. त्याच्यामुळे आजच्या प्रोग्राम मध्ये आता हा पार्ट काही मी ठेवणार नाहीये. ओके. तर हे झालं, डिरेक्टरी असेल तर ती लिस्ट डिस्प्ले झाली. आता मला ह्या लिस्ट मधून ही लिस्ट आपण स्टोअर केली ॲरे मध्ये. ओके. तर त्याच्यामधल्या टेक्स्ट फाईल्स शोधायच्या आणि ती डिलीट करायची. तर कशी शोधणार टेक्स्ट फाईल? आपण आता काय केलं होतं, डिस्प्ले केलं ना ते, इफ डिस्प्ले द लिस्टिंग ऑफ फाईल्सचा प्रोग्राम होता. आता याच्याऐवजी आपल्याला फाईल डिलिशन टाकायचं आहे. बस एवढा एक ब्लॉक बदलणार आहे. आता बाकी सेम आहे, काल जे प्रोग्राम्स आपण बघितले परवाकडे सेम तेच आहे सगळं. तर काय करणार मग? तर आता हे एफ नेम आपण ॲरे मध्ये व्हिजिट करतो आहोत. तर हे एफ नेम मला चेक करायचं आहे. कशाने? कशासाठी? तर त्याचं एक्सटेन्शन txt आहे का? असेल तर डिलीट द फाईल. मग आता फाईल डिलिशन साठी मला पुन्हा त्या नावाने फाईल क्लास ऑब्जेक्ट क्रिएट करावा लागणार आहे. आपला वरचा फाईल ऑब्जेक्ट डिरेक्टरीसाठी घेतला आपण, पण आता फाईल मला पुन्हा ते एफ नेम डिलीट करायचं आहे. तर ते डिलीट करण्यासाठी ह्या एफ नेमने, कारण मला पुन्हा डिलीट मेथड कुठली वापरायची आहे तर फाईल क्लासची, मग त्याच्यासाठी मला परत फाईल ऑब्जेक्ट लागणार आहे विथ धिस एफ नेम. केव्हा? जर ती txt फाईल असेल तर. सांगू शकतात कसं चेक करणार? झालेली आहे ती मेथड तुमची. तर आपलं स्ट्रिंग काय आहे मग आता? एफ नेम. सो इफ एफ नेम डॉट, तर ही ती सिंपल मेथड आहे. एक्सटेन्शन म्हणजे शेवटी येतं ना ते. सो इफ युअर फाईल नेम एंड्स विथ txt, that is what we have to check the extension. तर एंड्स विथ, स्टार्ट्स विथ, स्ट्रिंग क्लासच्या मेथड्स आहेत, सांगितलेला आहे मी तुम्हाला. सो इफ इट एंड्स विथ txt, तर मी काय करेन मग, परत एक फाईल ऑब्जेक्ट क्रिएट करेन. फाईल ऑब्जेक्ट वरती एफ होता, याला F1 म्हणा, FL म्हणा, काही पण म्हणू शकता तुम्ही. न्यू फाईल. तर मग आता हे फाईल नेम मी असं डायरेक्ट नाही देऊ शकत. तर आपण त्या डिरेक्टरीमध्ये ते सर्च करतोय, तर आपल्याला कन्स्ट्रक्टरचा तो दुसरा फॉर्म वापरावा लागणार आहे. पाथ पण द्यायचा आहे त्याचा. तर पहिलं आर्ग्युमेंट मी पाथ नेम देणार आहे. तर पाथ नेम आपलं करंट वर्किंग डिरेक्टरीमध्ये आपली ती सब डिरेक्टरी आहे. तर मी सिम्पली म्हटलं डिरेक्टरी नेम फॉलोड बाय एफ नेम. So it creates a file object with the file name which is present in that specified directory, and then call the method delete. तर ते डिरेक्टरी नेम देणं खूप महत्वाचं आहे तिथे. आणि पाहिजे तर तुम्ही मेसेज देऊ शकतात एक अजून कळण्यासाठी. सॉरी, काय करते मी, एफ नेम इज डिलीटेड. कळला ब्लॉक सगळ्यांना? एंड ऑफ द फॉर लूप. ठीक आहे. तर इफ ती डिरेक्टरी जर असेल तर आपण काय केलं मग, ऑब्टेन द लिस्टिंग ऑफ फाइल्स, देन ट्रॅव्हर्स द ॲरे. ॲरे ट्रॅव्हर्स करत असताना एक एक फाईल नेम आपण व्हिजिट केलं त्या लिस्टमध्ये, आणि ते फाईल नेम आपण चेक करायचं. आता एंड्स विथ txt ला मला हे बघा, त्या डिरेक्टरीमध्ये अजून फाईल असतील किंवा सब डिरेक्टरी पण असतील, पण आता ठीक आहे आपल्याकडे सब डिरेक्टरी नाही आहे तर डायरेक्ट असं केलं मी. अदरवाईज मी अजून इथे हे पण चेक करावं लागेल मला की इफ इट इज फाईल then check if it ends with txt. If yes, then delete the file. But for that again कारण डिलिशन साठी मला काय लागणार आहे पुन्हा, फाईल ऑब्जेक्ट. तुम्ही एफ नाही वापरू शकत. एफ ला आपण डिरेक्टरी नेमने क्रिएट केलेलं आहे, तर आपल्याला त्या एकेका फाईल नेमने तो फाईल ऑब्जेक्ट क्रिएट करायचा आहे पुन्हा, आणि म्हणून तो सेपरेट घेतला. त्याला करताना कशाने क्रिएट केला आहे लक्ष द्यायचं, हे महत्वाचं आहे. पाथ द्यावा लागणार आहे तिथे,
नाही तर परत तो करंट वर्किंग डिरेक्टरीमध्ये ती फाईल शोधेल. तर आपण डिरेक्टरी नेम देणार आहेत आणि त्या डिरेक्टरीच्या अंडर txt फाईल आपल्याला डिलीट करायच्या आहेत. तर क्रिएट ए फाईल ऑब्जेक्ट विथ डिरेक्टरी नेम अँड फाईल नेम, तरच ती फाईल तुमची डिलीट होणार आहे. f1.delete. तर मग अशी TYBSC मधल्या फाईल्स पाहिल्यात, सगळ्या TXT फाईल आहेत आपल्या, है ना. आता ओके, TYBSC देऊयात परत. तर डिरेक्टरी आहेच ती, आलं बघा. A1.txt is deleted, B2 deleted, ABC is also deleted, है ना. तुम्ही जाऊन बघा TY मध्ये आणि डिरेक्टरी बघा आहेत का फाईल्स, है ना. सॉरी, गेल्यात सगळ्या टेक्स्ट फाईल त्याच्यातल्या. येस, कळतो का किती मोठा प्रोग्राम करून टाकलाय आपण तो. इझिली मिळून गेलं की त्याचा आपल्याला इम्पॉर्टन्स राहत नाही. हा किती पॉवरफुल आहे जावा बघा. मिनिमम एफर्ट्स मध्ये आपण डायरेक्ट फाईल डिलिशनचा प्रोग्राम करून टाकला. विचार करा जरा. नाही म्हणजे थोडक्यात आपली डॉस कमांड केली आपण. डॉस कमांडला आपण डॉस मध्ये delete*.txt ही जी कमांड देतो, विच डिलीट ऑल द फाइल्स विच एंड्स विथ txt. तुमच्या लिनक्स मध्ये कोणती कमांड आहे ती? मला वाटतं रिमूव्ह ना, RM, remove*.txt ही जी कमांड करतात तुम्ही, त्या कमांडसाठी आपण प्रोग्राम केला. या कमांड्स म्हणजे नुसत्या कमांड नसतात, तर बॅकग्राऊंडला त्यांच्यासाठी प्रोग्राम असतात ते. येस, काहीतरी वाटत नाही का असं एक्साइटेड? येस मॅम. फार मोठी गोष्ट आहे ही. असे प्रोग्राम्स आपण करतो आहोत की जे तुम्ही एका सिंगल क्लिकने किंवा कमांडने करतात. विंडोज मध्ये म्हणा, डॉसला म्हणा, किंवा शेल प्रॉम्प्टला म्हणा, लिनक्स मधल्या. ते जे बॅकग्राऊंडचे प्रोग्राम असतात त्यांच्यासाठी अर्थात त्यांच्या लँग्वेजेस वेगळ्या असतील, पण आपण तो प्रोग्राम आता जावामध्ये केला. काय शिकलेत मग आज याच्यामध्ये? तर ही स्ट्रिंगची कमांड आहे. एफ नेम ऑफ द टाईप काय, तो स्ट्रिंग. अटेन्शन ठेवायचंय प्रत्येक लाईनला, कारण आपण इथं फाईल ऑब्जेक्ट पण वापरतोय आणि स्ट्रिंग्स पण आहेत तुमच्या. तर ही स्ट्रिंगची मेथड मी वापरली. सो इफ युअर फाईल नेम एंड्स विथ txt, देन मला ती डिलीट करायची. तर मी नुसतं प्रिव्हियस ऑब्जेक्ट नाही वापरला, तर त्याच्यासाठी मला पुन्हा नवीन ऑब्जेक्ट लागणार आहे, कारण ती फाईल अटॅच झाली पाहिजे त्याला. ती अटॅच करताना नुसतं एफ नेमने नाही क्रिएट केलं मी त्याला, तर तिचं लोकेशन पण दिलं की ती फाईल कुठं आहे. तर डिरेक्टरी नेम स्पेसिफाय करायचं आहे. कन्स्ट्रक्टरचे हे 3 फॉर्म्स महत्वाचे मी तुम्हाला सांगितले. तर इथे मी कुठला फॉर्म वापरला? फाईल पाथ नेम अँड फाईल नेम हा कन्स्ट्रक्टरचा फॉर्म आहे, आणि ही तुमची डिलीट मेथड. ते इतकं पॉवरफुल आहे जावाचा API. पूर्ण फाईल क्लास इतका महत्वाचा आहे. ओके, तर मी मगाशी तुम्हाला काय म्हटलं की ह्या फाईल्स तर घेतल्यात आपण सगळ्या. ते घेतल्याबरोबर मी माझ्याकडे ज्या डिरेक्टरी होत्या त्याच्यामध्ये टेक्स्ट फाईल होत्या डायरेक्ट फक्त, तर मी ह्या पद्धतीने केला. पण अदरवाईज मला अगोदरच हा फाईल ऑब्जेक्ट क्रिएट करून चेक करावं लागेल की ती फाईल आहे का. फाईल असेल तर ती डिलीट करायची, आणि ती एंड्स विथ txt असेल तर डिलीट करायचं. तर ते काम करायचं असेल तर मला काय करावं लागेल मग? तर त्या एफ नेमने अगोदरच हा ऑब्जेक्ट मला क्रिएट करून घ्यावा लागेल, कारण त्या डिरेक्टरी मधल्या लिस्ट मध्ये फाईल पण असतील आणि डिरेक्टरीज पण असू शकतात, सब डिरेक्टरीज पुन्हा, नाही का. तर मग मी आता इथं चेक करेन, इफ f1.is फाईल
डिरेक्टरी असेल तर सोडून द्यायची. इफ इट इज अ फाईल देन चेक. इफ एफ नेम एंड्स विथ txt देन डिलीट. असा सिक्वेन्स बदलून घ्यावा लागेल. मग आता हे मी अजून त्याला मोर जनरलाइज फॉर्म दिला म्हणून. अदरवाईज मगाशी जसा लिहिला तर तो पण सफिशियंट आहे, पण मग तिथे त्या डिरेक्टरी नेम आपल्याला स्किप झाल्या पाहिजे म्हणून मी चेक करून घेतलं की ती फाईल आहे का. फाईल असेल तर आपण पुढे चेक केलं, इज इट ए टेक्स्ट फाईल, बाय चेकिंग इफ एफ नेम एंड्स विथ txt. So if so, then delete. तर सगळ्या पद्धतीने जनरलाइज व्ह्यू लक्षात घेऊन आता आपल्या डिरेक्टरीज वापरल्या आपण. समजा एखादी कॉम्प्युटरची स्वतःची डिरेक्टरी असेल तर त्याच्यामध्ये अजून सब डिरेक्टरीज असू शकतात, तर त्या सब डिरेक्टरी सोडून द्यायच्या. आपल्याला फक्त फाईलसाठी करायचंय, तर मग ते चेक केलं आपण. इफ इट इज अ फाईल देन चेक इफ इट एंड्स विथ txt. इफ सो देन डिलीट. दॅट्स ऑल. आणि खालचा मेसेज तुम्हाला एक्झिक्युशन कळावं म्हणून दिलेला आहे. नाही पण दिला तरी ती फाईल डिलीट होणारच आहे. तर ती TY डिरेक्टरी आहे बघा. अजून TY परत एकदा बघून घ्या काय आहे, म्हणजे मग प्रोग्राम एक्झिक्युशन कळेल तुम्हाला. तर बघा TY मध्ये एक टेक्स्ट फाईल, 2 टेक्स्ट फाईल आहेत, 2 नाही 3 टेक्स्ट फाईल आहेत आणि एक डॉट क्लास फाईल. तर आपण ह्या TYच्या टेक्स्ट फाईल डिलीट करूयात. मग ओके बघा, 3 टेक्स्ट फाईल होत्या. तिघांसाठी तो मेसेज आला. आणि व्हेरीफाय करायचं असेल तर पुन्हा TY मध्ये जा आणि बघा डिरेक्टरी. तुमच्या लिनक्स मध्ये तुम्ही ls देणार त्याला, तर गेल्या फक्त डॉट क्लास फाईल आहे बघा. आणि या पॅरेंट डिरेक्टरी असतात त्या राहणारच आहेत, त्या नाही जाणार. सो दिस इज ऑल अबाउट द फाईल क्लास. शेवटचा प्रोग्राम आणि तो फाईल इन्फॉर्मेशन, लिस्टिंग ऑफ फाइल्स इन द डिरेक्टरी. जर ती फाईल डिरेक्टरी असेल तरचा हे 2-3 प्रोग्राम महत्वाचे. बाकीचे जस्ट स्टेप बाय स्टेप, हाऊ टू चेक एक्झिस्टन्स ऑफ द फाईल. इफ फाईल एक्झिस्ट देन चेक वेदर इट इज डिरेक्टरी ऑर फाईल. हे जस्ट तुम्हाला एक लॉजिक हळूहळू स्टेप बाय स्टेप साठी मी तुम्हाला दिलं होतं. अदरवाईज प्रोग्राम काय असणार आहे की ऍक्सेप्ट द नेम ऑफ द फाईल, चेक वेदर इट एक्झिस्ट. If exists, then check whether it is file or directory. If it is file, then display the information about the file such as name of the file, size of the file, parent name of the file or parent directory name, etc. If it is directory, then display the listing of files. तर हे प्रोग्राम महत्वाचे त्याच्यामध्ये. आणि आता आपण हा बघितला की accept the name of directory from command line and delete all the text file from that directory. पण ते करताना आपण हे सगळ्या पॉसिबिलिटीज चेक करून घेतल्या की दिलं मी डिरेक्टरी नेम, चेक केलं इफ इट एक्झिस्ट असेल तर ती डिरेक्टरी आहे का. डिरेक्टरी असेल तरच आपण फाईल डिलिशनची स्टेप केली. ओके, फाईल क्लासचा इथं एंड झालेला आहे. जायचं का पुढे? हो मॅम. आता आपण इंटरेस्टिंग पार्ट कडे जाणार आहोत. तर स्ट्रीम्स इन जावा ओव्हरऑल टॉपिक आहे तो, पण मग ती समरी किंवा ते थेरी आपण शेवटी बघणार आहोत. आपण आता डायरेक्ट 1 बाय 1 ते क्लासेस स्टडी करणार आहोत. तर इनपुट आउटपुट युजिंग फाईल, आणि त्याच्यासाठी मी बाईट ओरिएंटेड स्ट्रीम क्लासेस वापरणार आहे. सो ऑल द स्ट्रीम्स ऑफ द जावा दे आर डिवायडेड इंटू 2 टाइप्स, बाईट ओरिएंटेड स्ट्रीम अँड कॅरेक्टर ओरिएंटेड स्ट्रीम. तर आपण आता इथं करतोय ते बाईट ओरिएंटेड स्ट्रीम.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हे 2 क्लासेस वापरायचे आहेत. तो म्हणजे फाईल इनपुट स्ट्रीम. सो नावातच आहे त्याच्या. इट इज यूज्ड टू ओपन द फाईल इन इनपुट मोड. तर इनपुट मोड म्हणजेच काय असतो तो? तर रीड मोड. आठवत असेल तुम्हाला सी प्रोग्रामिंग मधलं फाईल हँडलिंग. So first we have to open the file depending on whether we are reading the file or writing the file. तर आपल्याला तिथं मोड ऑफ ऑपरेशन द्यावे लागायचे, R फॉर रीड, W फॉर राईट वगैरे. इथे मात्र फाईल क्लास इटसेल्फ is self-sufficient to you open that file either in read or write mode. The file input stream opens file for read operation. File output stream opens file for write operation. So it opens the file in write mode. क्लासेस तसे डिझाईन केलेले आहेत. ओके, तर या 2 क्लासेस वरून आपण सुरुवातीला फाईल इनपुट आउटपुट बघणार आहोत ना. तर क्लासेस आहेत ते फायनली java.io मध्ये आहेत हे सगळे क्लासेस. तर आपल्याला त्या क्लासच्या अंडर ऑब्जेक्ट्स लागणार आहेत, ऑब्जेक्ट क्रिएशन करावं लागणार आहे. ओके, मी त्याच्या अंडर आता सिंपल प्रोग्राम घेते. write a program to create a file. For example, abc.txt. तर फाईल ऑपरेशन काय असतात? तर यू कॅन क्रिएट ए फाईल, बरोबर, यू कॅन कॉपी फाईल, यू कॅन डिलीट ए फाईल, यू कॅन चेंज द नेम ऑफ द फाईल. असे अनेक ऑपरेशन्स आहेत. पण आता याच्यामध्ये तुम्हाला क्रिएटिंग आणि फाईल कॉपिंग हे 2 महत्वाचे असणार आहे. सो व्हॉट डू यू मीन बाय फाईल क्रिएशन? आता मी नोटपॅड मध्ये अनटायटल्ड विंडोमध्ये हे माझी इन्फॉर्मेशन टाईप करून राहिले. तर हे माझं फाईल क्रिएशनच आहे ना एक प्रकारे. काय स्टेप्स असतात फाईल क्रिएशनच्या हे मी तेव्हाही सांगितलं होतं तुम्हाला, आणि परत सांगते की प्रोग्राम लॉजिक बदलत नाही, तेच असतं. सी मधलं फाईल हँडलिंग जर कळलं असेल तर तेच लॉजिक तुम्हाला इथे पण आहे. What do you mean by file creation? आणि हेच बेसिक कन्सेप्च्युअली विचार करणं महत्वाचं आहे. त्याच्यावरच पुढचा पूर्ण डोलारा असणार आहे. येस, किती इझिली विसरून जातो आपण. तर मी हे फाईल क्रिएशनच करून राहिले. काय करते मी? तर मी कीबोर्ड थ्रू माझा डेटा एंटर करून राहिले. ऍक्सेप्ट डेटा फ्रॉम कीबोर्ड, म्हणजे कीबोर्ड इनपुट तर लागणारच आहे. अँड देन राईट इट इन टू द फाईल. तर ते फाईल सेव्ह करतो म्हणजे काय? ही फाईल मी जेव्हा सेव्ह करेल तर ऍक्च्युली काय होणार आहे? हा डेटा तुमचा त्या फाईल क्रिएट डेमो फाईल मध्ये राईट होणार आहे. कळतंय का? बोलत चला प्लीज. विचार तर करावाच लागणार आहे या गोष्टीचा. ट्रॅक वरती कधी याल तुम्ही? फाईल क्रिएशन काय करत असतो? एडिटरचं काम तेच आहे तुमच्या. हा एडिटरच आहे तुमचा, सिंपल एडिटर थोडक्यात. फक्त आपण फाईल राईट करतोय. ह्या रिलेशनने तुम्ही रिलेट जर केलं त्या प्रत्येक स्टेपला तर लक्षात ठेवणं सोपं जातं. जसं मी मगाशी तुम्हाला फाईल डिलिशनचं दाखवलं, तर ती डिलीट कमांड काय असते आपली, त्याच्यासाठीचा तो प्रोग्राम होता. तसं आता हा फाईल क्रिएशनचा म्हणजे आपला एक सिंपल ती कन्सोल ला तुम्ही फाईल क्रिएशन करतात ना कॅट कमांडने, तो प्रोग्राम करून राहिले मी हा. तर काय करतो आपण कॅट कमांड मध्ये? तर डेटा एंटर करतो कीबोर्ड थ्रू, म्हणजे तो तुमचं स्टँडर्ड इनपुट असणार आहे.
आणि ते मग फाईलमध्ये राईट करतो आपण. बघा बा, ते लिहून घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. ऐकून तर लिहिलेलं आपण कधी वाचत नाही, ऐकलेलं तर लगेच दुसऱ्या मिनिटाला आपण विसरून जातो. आता मी हा ट्राय ब्लॉक का बरं वापरून राहिले ते पण कळेल तुम्हाला. तर कीबोर्ड इनपुट साठी तर मला बफर्ड रीडर लागणार आहे. आणि म्हणूनच म्हणते की बेसिक आयडिया महत्वाची आहे, त्याच्यावरून ते पुढचं सगळं. म्हणून तुम्हाला वाचून काहीही कळणार नाहीये. ऍक्च्युअली तुम्हाला हेच माहिती पाहिजे की व्हॉट इज फाईल क्रिएशन, व्हॉट आर द स्टेप्स. सो वी हॅव टू रीड डेटा और एंटर डेटा फ्रॉम द कीबोर्ड. तर स्टँडर्ड इनपुट लागणार आहे, तर आपलं ते बफर्ड रीडर स्टँडर्ड इनपुट साठी वापरणार तुम्ही. आणि बघा, हे शेवटचं चॅप्टर असतं सी मध्ये पण, तेव्हाही तुम्ही त्याला फारसा वेळ देत नाही आणि मग पुढे असे प्रॉब्लेम्स येतात. तर तुम्हाला सी मध्ये फाईल हँडलिंग होतं, C++ मध्येही असतं, जावामध्ये आहे, पुढे जाऊन पायथन मध्ये पण आहे. पण म्हणून त्या बेसिक आयडिया बदलत नाहीत त्याची. फक्त काय की तुमचं प्रोग्राम बदलणार आहे, कारण त्या प्रत्येक प्रोग्रामची टर्मिनॉलॉजी वेगळी असणार आहे. त्याप्रमाणे तुम्हाला ते क्लासेस स्टडी करायचे, ते कसे वापरायचेत वगैरे हे सगळं करावं लागणार आहे. तर स्टँडर्ड इनपुट आणि फाईल आउटपुट. फाईल आउटपुटसाठी सांगितलं मी तुम्हाला मगाशी, मला फाईलमध्ये राईट करायचा आहे तो डेटा. तो ऑब्जेक्ट शुड बी ऑफ द टाईप फाईल आउटपुट स्ट्रीम. आणि तो ऑब्जेक्ट घेतला मी समजा FOS फॉर फाईल आउटपुट स्ट्रीम. XYZ वेगळा विचार करायचाच नाहीये. आणि ऑब्जेक्ट म्हटला की तो क्रिएट पण करावा लागणार आहे. आणि फाईल नेम दिलेलं आहे, क्रिएट ए फाईल abc.txt. तुम्हाला सांगितलं असेल समजा की ऍक्सेप्ट नेम ऑफ द फाईल फ्रॉम कमांड लाईन, तर तुम्ही फक्त इथं आर्ग्युमेंट स्ट्रिंग 0 म्हणायचंय. आता आपण स्पेसिफिक मॅम, नाव दिलं. वरती IO एक्सेप्शन राहिलं. करते ना मी, ट्राय ब्लॉक टाकलाय तेवढ्याचसाठी. कारण मला फाईलची पण ओपनिंग एरर चेक करायची आहे. त्याच्यासाठी मी टाकलंय. तर आता इथं काय होणार आहे, हा कन्स्ट्रक्टर जेव्हा तुमचा कॉल होईल त्यावेळेस जर ती फाईल ओपनिंग फेल गेलं तर इट थ्रोज द एक्सेप्शन ऑफ द टाईप फाईल नॉट फाउंड एक्सेप्शन. तर फाईलच्या प्रोग्रामसाठी तुम्हाला ते चेक करायचं आहे. आणि रीड लाईन साठीचं IO एक्सेप्शन. तर एक तर दोन्ही थ्रोज करावे लागतील इथे, नाही तर मग कॅच करायला आपण ते ट्राय ब्लॉक मध्ये टाकून द्यायचे. तर मी आपलं आता एक्सेप्शन हँडलिंग झालंय ना, म्हणून मी ट्राय ब्लॉक वापरला. अदरवाईज मी वरतीच म्हटलं असतं थ्रोज IO एक्सेप्शन कॉमा फाईल नॉट फाउंड एक्सेप्शन. पण मी आता स्पेशली तो ट्राय ब्लॉक वापरलाय त्याच्यासाठी. एनिवे, तर केलं मग. कन्सोल इनपुट साठी मी बफर रीडर घेतला आणि फाईल आउटपुट साठी आपण आउटपुट स्ट्रीम ऑब्जेक्ट घेतला. तर ह्या स्टेटमेंट मध्ये काय काय होतंय, तर FOS ऑब्जेक्ट डिक्लेअर होतोय, क्रिएट होतोय आणि सायमल्टेनियसली दॅट abc.txt फाईल हॅज बीन ओपन्ड इन राईट मोड. आणि मग आता आपल्याला करायचंय काय करायचंय, ऑपरेशन लक्ष द्यायचंय. आता तर मला कॅरेक्टर एक एक कॅरेक्टर कीबोर्ड थ्रू देणार आहे मी, म्हणजे रीड कॅरेक्टर करायचंय. कसं करणार, तर CH इज इक्वल टू BR.read. तर ही रीड मेथड वापरली आपण मागे एकदा. तर मी हे एक एक कॅरेक्टर रीड करायचंय, फाईलमध्ये राईट करायचं. फाईलमध्ये राईट करण्यासाठी रीड राईट मेथडच आहेत फाईलच्या पण. सो FOS डॉट ही मेथड आहे, राईट CH. दिस इज ऑल. आणि हे आपल्याला रिपीटेडली करायचंय. कुठपर्यंत, तर एंड ऑफ फाईल पर्यंत. तर मग मी काय करेन की रीड कॅरेक्टर अँड चेक इज इट एंड ऑफ फाईल दिस वे. तर मी ते CH इज इक्वल टू BR.read याला मी डायरेक्ट लूप मध्येच टाकून देते. हे आपण सी मध्ये पण केलेलं आहे. अँड चेक इज इट एंड ऑफ फाईल. तर एंड ऑफ फाईलला -1 रिटर्न करणार आहे तो, कारण रीड मेथड काय आहे, तर इंटिजर व्हॅल्यू रिटर्न होते रीडला, बरोबर आहे ना.
आणि ही इंटिजर व्हॅल्यू मला फाईलमध्ये राईट करायची आहे, तर ती ॲज अ इंटिजर नाही राईट करायची, तर तिला मी परत कॅरेक्टरमध्ये कन्व्हर्ट करू शकते सिम्पली बाय टाईप कास्टिंग इट. आणि मग हा जो CH आहे, आपण म्हणताना तो कॅरेक्टर म्हणतोय, पण रीड मेथड रीड्स इंटिजर रिप्रेझेंटेशन ऑफ दॅट कॅरेक्टर. तर मी CH ला डिक्लेअर करताना सुद्धा काय डिक्लेअर करणार आहे? तर इंटिजर. A दिला तर A ची ASCII व्हॅल्यू घेणार आहे तो 97 आणि मग तो 97 राईट करताना त्याचं कॅरेक्टर रिप्रेझेंटेशन आपण त्या फाईलमध्ये राईट करतोय. ओके. आणि मग इंटिजर रिप्रेझेंटेशन जर रीड करतोय तर एंड ऑफ फाईलला पण इंटिजर व्हॅल्यूज रिटर्न होते आणि काय असणार आहे ती तर -1. सो दिस इज व्हॉट फाईल क्रिएशन इज. याच्याने डायरेक्ट तुमची ती फाईल क्रिएट होऊन जाणार आहे. कन्सोल इनपुट आपलं स्टँडर्ड इनपुट घेतोय आपण, कीबोर्ड थ्रू तुम्ही एक एक कॅरेक्टर देणार आणि ते इमिजिएटली त्या फाईलमध्ये राईट होणार कुठपर्यंत तर एंड ऑफ फाईलपर्यंत. आणि ट्राय ब्लॉकमध्ये आपण करतोय तर आता इथं मला 2 एक्सेप्शन कॅच करायचे आहेत. एक म्हणजे तुमचं IO एक्सेप्शन आणि याच्याकडून आपण जनरलाइज एक्सेप्शन कडे पण जाणार आहोत. आणि इथं मेसेज दिलाच पाहिजे असं काही नाही. द्यायचा असेल तर इनपुट आउटपुट फेल्युअर म्हणू शकतात तुम्ही. आणि दुसरं दिस इज हे इम्पॉर्टंट बघायचं आहे आपल्याला. फाईल नॉट फाउंड एक्सेप्शन. याला पण आता लगेच मेसेज दिलाच पाहिजे असं काही नाही. जावा रन टाइम स्वतःचा मेसेज त्यावेळेस डिस्प्ले करू शकते, पण तुम्हाला मिनिंगफुली द्यायचं असेल तर तुम्ही असं म्हणू शकता तिथे. रीड मोडची असती तर मी फाईल डज नॉट एक्झिस्ट म्हटलं असतं, पण आपण आउटपुट मोडला ओपन करतोय फाईल. सो इफ फाईल ओपनिंग फेल्स देन एक्सेप्शन हॅज बीन थ्रोन. तर मी इथं मेसेज देते कांट ओपन द फाईल. आणि IO एक्सेप्शनला पण तुम्हाला द्यायचं असेल मेसेज तर देऊ शकतात. That's all. End of method.